राहिलता सातून घरावला दुखाशी साजरा केला तिचे मरणा सासूला गेली सारखा थराच झिकावला दुखाचे दर्यान सोडून मला माना एकट्याला घरी ते खावाला सगळा याची पूर लागते झुकावला कार मरण्य नाही चुकणार कोणाला जो सनम घेऊन दोन्ही आईला मरण लिखित हाय त्याला माहितीने गावा कैसन येईल ते कयाला संसाराची बागमनी उंगवलो ती दोन फुलं सोकरी अन्न सोकऱ्याची घर पल्लो ते पावलं सगळी परिमाणातील होत घर माझं भरलेलं सोकरीचे पाठी ओ सोकरा जलमून घर हौशेशी भरिला वंशाचा दिवा पेटावसाठी त्याला रचणार पाठीला सोकरी म्हणजे हाय परकधन आई सौमी येऊचिला लहानपणापासून गंभूर होती शिकायरान हुशार पाखर आणि धर्माचं एक बहिणी होत त्यांना आवर तेरा पोर सेवक सेविका साठी हमें पुरा धर्माची गाणी गायची बेवसई सबोर रचणाराला वाटलं बर त्यांचं वागणूक बघून यसार नित्य कालचान पसरील धर्माचं वार अनवाळलं त्यांना हाकलावसाठी आपले धर्माचं गार त्यांचे शेतान खपतान सोचून तापती शेंबी पालटान वाटे रात्रीची भीती वर्ष कशी निघून जातान पोचल्या दत्तरचे वरती रातचा एकटा कांबऱ्या मनी कव काय होईल त्या खाटेवरती मनान गुंतलेल्या हातूचे त्या धास्तीच्या गाठी खाली भेजामांदी असते बोलता सैतानाची वस्ती धास्तीनं येऊन करू नको काहीतरी मारग निघेल शेवटी
म्हणायला जर का होईल माझं सोन्यान पिवलं जर का रचणाऱ्यान कळत खाणीन मनात ठेलं माझे कुत्रा बिनय हाल खाणार दिन खाणी न होय मैला असे योजन करून माझं काली दुखू लागलं सारखं बोलू नको जराची बेला तुझ लावटाल आन वाईट विचारांचं फारून शिटाक झालं तुझी पोरं बिलजार करीत असते वाव बाप्पाचं बोल लजारान ताकद व्हायची करून दावी नवलं मिरेल्या बहिणी फसल्या मी वादला तुझी दयेचा दे आसरा जस पडाय नाही माझा प्राण धन दौलत माझी जी काय हाय तुला लिहून देतय कागदान